लोकोमोशन आणि मूवमेंट टोटल 50 क्वेश्चन या चॅप्टर मधनं PYQ मधनं आलेले आहेत. तर त्यामध्ये 50 क्वेश्चन आपण या वन शॉट व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. तर बघा, पहिला नंबरचा क्वेश्चन जी की 2018 नीट 2018 मध्ये विचारला गेलेला आहे. त्यामध्ये मसल या टॉपिक मधनं हा क्वेश्चन विचारला गेलेला होता. तर कॅल्शियम इज द इम्पॉर्टंट इन द स्केलेटल मसल ऑफ द कॉन्ट्रॅक्शन बिकॉज तर कॅल्शियम कशामुळे उपयोगी ठरतोय कॉन्ट्रॅक्शन मध्ये बघा. बाइंडिंग टू द ट्रोपोनिन टू रिमूव्ह मास्किंग ऑफ द ऍक्टिव्ह साइट ऑफ द ऍक्टिंग फॉर मायोसिन. बी नंबरच्या ऑप्शन मध्ये दिलेले ऍक्टिव्हेट द मायोसिन एटीपेज टू बाइंड टू इट. Detached myosin head from the actin filament आणि 4 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे की prevent the formation of the bond between the myosin and the cross bridge between the actin filament. तर ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट. ते मध्ये काय सांगितलेलं की बाइंड इट टू द troponin to remove a masking of the active site कोणाची on actin फॉर अ मायोसिन साठी काय करते ती रिलीज करते. त्यानंतरचा 2016 मधला क्वेश्चन सेकंड शिफ्ट मधला नंबर ऑफ आयन रिस्पॉन्सिबल फॉर द अनमास्किंग ऑफ द ऍक्टिव्ह साइट ऑफ द मायोसिन आणि क्रॉस ब्रिज ऍक्टिव्हिटी ड्युरिंग द मसल कॉन्ट्रॅक्शन मध्ये कोणता आयन उपयोगी ठरतात. त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि पोटॅशियम 4 ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये कॅल्शियम हा महत्वाचा आहे अनमास्किंग करण्यास किंवा करण्यासाठी महत्वाचा आयन ठरतो. तिसरा नंबरचा क्वेश्चन लॅक ऑफ रिलॅक्सेशन बिटवीन द सक्सेसिव्ह स्टिम्युलस सस्टेन्ड बाय द मसल कॉन्ट्रॅक्शन इज नोन ॲज. ह्याला काय म्हटलं जाते लॅक ऑफ रिलॅक्सेशन बिटवीन सक्सेसिव्ह स्टिम्युलस. तर पहिला नंबरचा ऑप्शन टिटेनस, पुन्हा टोनस, स्पॅम्स अँड द लास्ट नंबरचा ऑप्शन इज द फटिग. तर यामध्ये याला म्हटलं जाते टिटेनस. टिटेनी जी की कोलेस्ट्रॉल टिटेनी ही एक बॅक्टेरियामुळे होणारा डिसीज आहे. त्यानंतर द स्लाइडिंग फिलामेंट थेरी कॅन बी बेस्ट एक्सप्लेन ॲज द ऍक्टिन अँड मायोसिन फिलामेंट डू नॉट शॉर्टन बट द रॅदर स्लाइड पास इच अदर एकमेकावर पास होते. तर त्यानंतर दुसरा नंबरचा ऑप्शन वेन द मायोफायब्रिल साइड पास इच अदर मायोसिन फिलामेंट शॉर्टन वाईल द ऍक्टिन फिलामेंट काय होते डू नॉट शॉर्टन. तिसरा नंबरचा ऑप्शन आहे काय वेन द मायोफिलामेंट स्लाइड pass each other actin filament shorten while the myofin filament do not shorten. आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे actin and myosin filament shorten आणि slide each other. तर यामध्ये बघा actin आणि myosin filament हे काय करते ते do not shorten but the rather slide each other वर स्लाइड करते त्याला काय म्हटले जाते स्लाइडिंग फिलामेंट्स थेरी. त्यानंतर जे आहे स्टिम्युलेशन ऑफ द मसल फायबर बाय अ मोटर न्यूरॉन्स occur at the stimulation of the muscle fiber occur at the पहिला ऑप्शन आहे न्यूरोमस्क्युलर जंक्शन, दुसरा आहे ट्रान्सवर्स बंडल ट्यूब्युल्स आणि तिसरा आहे मायोफिब्रिल आणि चौथा आहे सार्कोप्लाझमिक रेटिक्युलम. त्यामध्ये बघा न्यूरोमस्क्युलर जंक्शन जी की आहे मोटर एंड प्लेट म्हणलं जाते याला. त्यामध्ये काय होते मसल फायबर मोटर न्यूरॉन्स ऑकर स्टिम्युलेशन तिथं काय केलं जाते ऑकर केलं जाते. त्यानंतरचा जो क्वेश्चन नंबर 6 आहे क्वेश्चन नंबर 6 मध्ये आपल्याला काय झालं सांगितलेलं आहे की एज झोन इज द स्केलेटल मसल फायबर इज ड्यू टू द एज झोन कशामुळे असते द सेंट्रल गॅप बिटवीन द ऍक्टिन फिलामेंट एक्सटेंडिंग थ्रू अ मायोसिन फिलामेंट इन द ए बँड. 2 नंबरचा ऑप्शन आहे एक्सटेंशन ऑफ द मायोसिन फिलामेंट इन द सेंट्रल पोर्शन ऑफ द ए बँड. 3 नंबरचा ऑप्शन आहे एब्सेन्स ऑफ द मायोफिब्रिल इन द सेंट्रल पोर्शन ऑफ द ए बँड आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे सेंट्रल गॅप बिटवीन द मायोसिन फिलामेंट इन द ए बँड. तर यामध्ये बघा की सेंट्रल गॅप बिटवीन द ऍक्टिन फिलामेंट एक्सटेंडिंग थ्रू द मायोसिन फिलामेंट इन द ए बँड ह्याला काय म्हटलं जाते एज झोन म्हटलं जाते. तर झेड लाईन काय असते आय लाईनला बायसेक्ट करणारी आय झोनला जी आय लाईनला जी बायसेक्ट करणारी जी लाईन असते त्याला काय म्हटलं जाते झेड लाईन म्हटलं जाते. तर त्यामध्ये बघा 7व्या नंबरचा क्वेश्चन जे की कर्नाटका 2013 मध्ये विचारला गेला आहे ड्युरिंग द मसल कॉन्ट्रॅक्शन इन अ ह्युमन काय होते सार्कोमेअर डज नॉट शॉर्टन ए बँड रिमेन्स सेम ए एच आणि आय बँड काय होते शॉर्ट होते असं विचारले आणि 4 नंबरचा ऍक्टिन फिलामेंट काय होते शॉर्ट होते. त्यामुळे ड्युरिंग द मसल कॉन्ट्रॅक्शन इन अ ह्युमन काय होते बघा तर ए बँड काय असते मसल कॉन्ट्रॅक्शन मध्ये काय होत नाही शॉर्टन होत नाही. तर ही एक करेक्ट ऑप्शन आपल्याला दिसून येते. तर सार्कोमेअर शॉर्ट होते कारण की सार्कोमेअरचाच एच आहे पार्ट आहे त्यामुळे ती सार्कोमेअर काय होते शॉर्ट होणार आणि ऍक्टिव्ह फिलामेंट शॉर्ट होणार त्यामुळे. तर बघा 8 नंबरच्या क्वेश्चन मध्ये 2011 मध्ये विचारलेले 1 नंबरचा क्वेश्चन मसल टाइप ऑफ मसल प्रेझेंट इन आवर
त्याचं मॅचिंग बघायचं. आता हार्ट इज द इनव्हॉलेंटरी मसल ही बरोबर आहे. अनस्ट्रायटेड नसते, स्ट्रायटेड असते, हे चुकलंय. इंटेस्टाईन इज द स्ट्रायटेड अँड इनव्हॉलेंटरी असते पण स्ट्रायटेड नसते, स्मूथ मसल असते. तिसरं आहे थाय इज द स्ट्रायटेड अँड व्हॉलंटरी मसल्स. थाई म्हणजे काय असते, स्ट्रायटेड आणि व्हॉलंटरी मसल ही असते, स्केलेटल मसल किंवा मायोफिब्रिल जी असते ती. अप्पर आर्म इज द स्मूथ मसल अँड द फ्युजिफॉर्म इन द शेप. द स्मूथ मसल फ्युजिफॉर्म इन द शेप असतात हे आपल्याला माहिती आहे. तर यामध्ये करेक्ट ऑप्शन आहे थाय इज द स्ट्रायटेड अँड व्हॉल्युंटरी मसल असते जी की आपल्या कंट्रोलमध्ये असते. 9व्या नंबरचा क्वेश्चन आहे जी कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन इन द स्केलेटल मसल इन्व्हॉल्विंग द एटीपीज ऍक्टिव्हिटी. एटीपीज ऍक्टिव्हिटी ज्या प्रोटीन मध्ये असते स्केलेटल मसलच्या त्यामध्ये काय असते बघा आता. तर त्यामध्ये ट्रोपोनिन का बी ऑप्शन ट्रोपोमायोसिन, तिसरे मायोसिन अँड दी लास्ट ऑप्शन इज द अल्फा ऍक्टिनिन. त्यामध्ये मायोसिन जे प्रोटीन असते कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन ऑफ द स्केलेटल मसल इन्व्हॉल्विंग द एटीपीज ऍक्टिव्हिटी काय करते तिथं इन्व्हॉल्व करते. त्यानंतरचा 10 नंबरचा क्वेश्चन आहे विच स्टेटमेंट इज द करेक्ट फॉर द मसल कॉन्ट्रॅक्शन बाबत कोणचं स्टेटमेंट करेक्ट आहे आपल्याला विचारलंय. तर त्यामध्ये बघा लेंथ ऑफ द एज झोन इज द डिक्रीजेस. लेंथ ऑफ द एज झोन डिक्रीजेस. त्यानंतर लेंथ ऑफ द ई बँड रिमेन्स कॉन्स्टंट. त्यानंतर लेंथ ऑफ द आय बँड इन्क्रीजेस अँड द लास्ट वन इज द लेंथ ऑफ द झेड लाईन काय होती इन्क्रीजेस होते. तर यामध्ये आपण आत्ताच हा क्वेश्चन बघितलेला की यामध्ये काय होते, एक तर काय होणार लेंथ ऑफ द एज झोन काय होणार डिक्रीज होणार आहे. आणि त्यामध्ये हे आत्ताच 2013 कर्नाटक सीईटी मध्ये बघितलेलं आहे की लेंथ ऑफ द ए बँड काय होणार आहे कॉन्स्टंट राहणार आहे. ही दोन ऑप्शन यामध्ये करेक्ट आहेत की लेंथ ऑफ द एज झोन इज डिक्रीजेस अँड द लेंथ ऑफ द ए बँड काय होती रिमेन्स कॉन्स्टंट. त्यानंतरचा 11व्या नंबरचा क्वेश्चन आहे व्हॉट इज द सार्कोमेअर. आता सार्कोमेअर काय आहे आपल्याला विचारलंय. त्यामध्ये बघा पहिला ऑप्शन आहे पार्ट ऑफ द एज, पार्ट बिटवीन द टू एज लाईन. दुसरा ऑप्शन आहे पार्ट बिटवीन द टू ए लाईन. तिसरा ऑप्शन आहे पार्ट बिटवीन द टू आय बँड आणि चौथा ऑप्शन आहे पार्ट बिटवीन द टू झेड लाईन. त्यामध्ये एज झोन काय आहे तर एज झोन एक प्रकारचा पार्ट बिटवीन द टू झेड लाईन ह्या याला काय म्हटलं जाते एज झोन म्हटलं जाते. तर त्यानंतरचा जे क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 12 विच वन ऑफ द फॉलोइंग इज द कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन इन द मसल. मसल मध्ये असणारा कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन कोणचा आहे तर त्यामध्ये बघा पहिला ऑप्शन आहे ट्रोपोमायोसिन, दुसरा ट्युबुलिन, तिसरा मायोसिन आणि चौथा असणारा काय असते ऍक्टिन. तो कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन असते ते असते मायोसिन जे की मसल मध्ये फॉर्म केलं जाते. मायो म्हणजे मसल असते. तर त्यानंतरचा क्वेश्चन आहे 13 नंबरचा क्वेश्चन फंक्शनल युनिट ऑफ द कॉन्ट्रॅक्टाइल सिस्टीम इन द स्ट्रायटेड मसल. यामध्ये फंक्शनल युनिट काय असते कॉन्ट्रॅक्शनचं तर त्यामध्ये ते ऑप्शन पहिला आहे सार्कोमेअर, दुसरा असते झेड लाईन, तिसरा असते क्रॉस ब्रिज आणि चौथा असते मायोफिब्रिल. त्यामध्ये सार्कोमेअर जे असते ती काय असते फंक्शनल युनिट ऑफ द कॉन्ट्रॅक्शन असते. त्यानंतर जे असते 14 नंबरचा क्वेश्चन वेन मसल बेंड्स वन पार्ट अपॉन द अदर इट इज कॉल्ड ॲज द एक पार्ट दुसऱ्या मसलवर काय केलं जाते बेंड केलं जाते त्या पार्टला काय म्हणते ॲब्ड्युक्टर, रेग्युलेटर, एक्स्ट्रीमेटर आणि फ्लेक्सरल. त्यामध्ये या पार्टला म्हटलं जाते फ्लेक्सरल. तर ही 1996 ही इम्पॉर्टंट आहे पण PYQ आहे म्हणून आपण ध्यानात ठेवलं. त्यामुळे या पार्ट मध्ये बघितलं की आपण जास्त करून स्लाइडिंग फिलामेंट स्टेज मध्ये जी बँड आहेत बँड आणि सार्कोमेअर वर जास्त क्वेश्चन विचारले गेले आहेत. त्यानंतर जे स्केलेटल सिस्टीम आहे आता स्केलेटल सिस्टीम वर जे क्वेश्चन आले ते आपण बघणार आहोत वन बाय वन. तर बघा मॅच द फॉलोइंग कॉलम अँड सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन. आता करेक्ट ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये बघा फ्लोटिंग रिब्स. फ्लोटिंग रिब्स काय करणार आहे तर डू नॉट कनेक्टेड विथ स्टर्नम. स्टर्नमला कनेक्ट केले जात नाहीत. त्यानंतरचं ॲक्रोमियन. ॲक्रोमियन काय आहे ॲक्रोमियन इज द क्लॅविकल. ॲक्रोमियन जी असते ती क्लॅविकल मध्ये सापडल्या जाते. आणि 3 नंबरचा ऑप्शन आहे जी स्कॅप्युला. स्कॅप्युला मध्ये काय आहे तर स्कॅप्युला इज द लोकेटेड बिटवीन द सेकंड अँड द सेवन रिब मध्ये काय केलं जाते स्कॅप्युला लोकेटेड केला जाते. आणि 4 नंबरचा ऑप्शन जे आहे ग्लिनॉइड कॅव्हिटी. ग्लिनॉइड कॅव्हिटी जी असते ती हेड ऑफ द ह्युमेरसला काय केले जाते अकोमोडेट केली जाते त्यामध्ये. तर एचं काय झालं एचा 4 एचा 4 असं असणार एकच ऑप्शन आहे म्हणून ऑप्शन नंबर 4. त्यानंतर सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन. करेक्ट ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये देअर आर द 7 पेअर ऑफ द वर्टिब्रो sternal and the 3 pair of the vertebrochondral and 2 pair of the vertebral ribs आपल्याला पहिला ऑप्शन दिलाय. त्यानंतर ऑप्शन आहे 8, 9 and 10 pair of the rib articulate directly with the sternum.
तीन नंबरचा ऑप्शन दिला 11-12 पेअर ऑफ द रिब्स आर कनेक्टेड टू अ स्टर्नम विथ द हेल्प ऑफ द हायलिन कार्टिलेज. आणि चार नंबरचा ऑप्शन दिला इच रिब्स इन द फ्लॅट थाइन thin bone and the ribs are connected dorsally to by the thoracic vertebrae and the ventrally by the sternum हे आपल्याला सांगितलं. त्यामध्ये बघा जे आपल्या देर आर द 7 पेअर्स ऑफ द vertebro sternum म्हणजे 7 ह्या ज्या पेअर असतात ती ट्रू रिब्स असतात टोटल 12 पैकी. तीन काय असतात वर्टिब्रो कॉन्ड्रल जी की असतात तीन प्रकारच्या रिब्स असतात 8, 9 आणि 10 जे असणार आहे आणि 2 पेअर्स ऑफ द रिब्स जे असतात ती वर्टिब्रल रिब्स असतात जे की असतात फॉल्स रिब म्हणून त्याला पण ओळखलं जाते. तर यामध्ये हा ऑप्शन करेक्ट आहे. तर ह्यामध्ये बाकीचे सगळे ऑप्शन काय आहेत गलत आहेत. त्यामध्ये आउट ऑफ द एक्स पेअर ऑफ द रिब्स इन ह्युमन वाय पेअर्स आर द ट्रू रिब्स अँड द सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन. एक्स पेअर्स म्हणजे आपल्याला काय माहिती 12 पेअर्स ऑफ द रिब्स आहेत आणि त्यामधल्या 7 पेअर काय असतात ट्रू रिब्स आहेत. असं ऑप्शन असणार काय असं ऑप्शन असणार आपला आन्सर सोडायचे. त्यामध्ये बघा डी काय आहे एक्स पेअर 12 पेअर ऑफ द रिब्स जे असतात आणि त्यामधले 7 असतात ट्रू रिब्स. ट्रू रिब्स आर द अटॅच डॉर्सली पाठीमागल्या साईडनी कोणत्याला वर्टिब्रल प्रॉब्लेमला आणि वेंट्रली स्टर्नम जे की एक प्रकारचं बोन असते शॉर्ट बोन असते त्याला काय म्हटलं जाते स्टर्नम वेंट्रली त्याला अटॅच झालेलं असते त्याला ट्रू रिब्स. त्यानंतर विच वन ऑफ द फॉलोइंग इज द नॉट अ फंक्शन ऑफ द स्केलेटल सिस्टीम. स्केलेटल सिस्टीमचं फंक्शन नाही आपल्याला विचारलंय. त्यामध्ये प्रोडक्शन ऑफ द हीट लोकोमोशन प्रोडक्शन ऑफ द इरिथ्रोसाइड आणि स्टोरेज ऑफ द मिनरल. त्यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर त्यामध्ये प्रोडक्शन ऑफ द हीट ही काय आहे याचं फंक्शन नाही. त्यामध्ये लोकोमोशनचं डेफिनेट माहिती आपल्याला प्रोडक्शन ऑफ द इरिथ्रोसाइड बोन मॅरो मध्ये ह्याचं प्रोडक्शन केलं जाते आणि स्टोरेज ऑफ मिनरल जसे की कॅल्शियम स्टोअर केलं जाते बोन मध्ये ही एक महत्वाचं याचं तीन महत्वाचे काय आहे याचे फंक्शन आहेत पण प्रोडक्शन ऑफ द हीट याचं काय करणं आहे याचं फंक्शन नाही. त्यानंतर जे क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 19 ग्लिनॉइड कॅव्हिटी जे की 2015 कॅन्सल्ड एक्झाम मध्ये विचारलं आहे. ग्लिनॉइड कॅव्हिटी काय आर्टिक्युलेट कुणाला आर्टिक्युलेट करते. तर त्यामध्ये बघा पहिला ऑप्शन आहे क्लॅव्हिकल आणि स्कॅप्युला. दुसरा ऑप्शन आहे ह्युमरस आणि स्कॅप्युला. तिसरा जो ऑप्शन आहे क्लॅव्हिकल आणि ॲक्रोमियम आणि चौथा ऑप्शन आहे स्कॅप्युला आणि ॲक्रोमियम. त्यामध्ये बघा ह्युमरस जे असते आपलं हँडचं लिंबचं हे असते बोन असते लॉंग बोन तर त्याला काय ह्युमरस स्कॅप्युलाला काय केलं जाते आर्टिक्युलेट केलं जाते त्याला काय म्हटलं जाते ग्लिनॉइड कॅव्हिटी म्हटली जाते. त्यानंतरचा 20 नंबरचा क्वेश्चन आहे दे आर द फॉलोइंग पेअर्स ऑफ द ह्युमन स्केलेटल करेक्टली मॅच द पेअर विथ रिस्पेक्ट टू इन्क्लुसिव्ह स्केलेटल कॅटेगरी वन पेअर इज नॉट मॅच्ड. एक पेअर काय केली जाते मॅच केलेली नाही बरोबर. आयडेंटिफाय द नॉन मॅचिंग पेअर आपल्याला काय करायचे आयडेंटिफाय करायची. तर त्यामध्ये बघा पहिला ऑप्शन दिलेला आहे स्टर्नम. स्टर्नम आणि रिब्स. स्टर्नम आणि रिब्स काय केलं जाते एक्झियल स्केलेटल म्हणून आपल्याला सांगितलंय. त्यानंतरचे दुसरा ऑप्शन आहे क्लॅव्हिकल आणि ग्लिनॉइड कॅव्हिटी काय आहे पेल्विक गर्डलचं आहे. तर बघा तिसरा ऑप्शन आहे ह्युमरस आणि अल्ना काय आहे तर अपेंडिक्युलर स्केलेटन आहे आणि मॅलियस स्टेपस ही एअरवॉसिकल असतात. ही तर आपल्याला माहिती डेफायनेट ह्युमन आणि अल्ना अपेंडिक्युलर सिस्टम असतात. स्टर्नम रिब्स काय असतात एक्झियलचं असतात पण क्लॅव्हिकल आणि ग्लिनॉइड कॅव्हिटी जे असते पेल्विकचं नसून ते पेक्टोरल गर्डरचे काय असतात पार्ट असतात. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number 21 which one of the following is the correct matching of the three items and their grouping category. तर इलियम इस्चियम आणि प्यूबिस ही काही कोॲक्सियल बोन ऑफ द पेल्विक गर्डल असं म्हटलं. दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनला ऍक्टिन मायोसिन आणि रोडॉप्सिन इज द मसल प्रोटीन असते. तिसऱ्या नंबरचा सायटोसाइन युरॅसिल अँड थायमिन इज द पिरॅमिडिन आणि मॅलियस इनकस आणि कॉक्ले इज द एअरवॉसिकल. आपल्याला असे 4 ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये बघा इलियम इस्चियम आणि प्यूबिस जे असतात कोॲक्सियल बोन असतात पेल्विक गर्डर मध्ये ही 3 प्रकारचे बोन आपल्याला फाउंड होताना दिसतात. तर ऍक्टिन मायोसिन आणि रोडॉप्सिन ऍक्टिन आणि मायोसिन हे मसल प्रोटीन आहेत पण रोडॉप्सिन ही आय मध्ये फाउंड होणारा प्रोटीन आहे. त्यानंतर सायटोसिन युरॅसिल आणि थायमिन आणि युरॅसिल ही काय आहेत आपल्याला माहिती तर ही पिरॅमिडिन आहेत पण सायटोसिन आहे जे आहे काय प्युरिन आहे. त्यानंतर मॅलियस इनकस हे आपल्याला काय म्हणतात एअरवॉसिकल आहे पण इनर इयरचा ही दोघं काय आहेत इनर इयर आहे मिडल इयर आहेत पण कॉकली हे काय आहे इनर इयर आहे. ही 3 प्रकारचे एअरवॉसिकल असतात की मॅलियस इनकस आणि स्टेपल.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे विच वन ऑफ द फॉलोइंग आयटम इज द करेक्ट टोटल नंबर ऑफ द बोनला काय केलं तर करेक्ट आहे. टाईप नंबर करेक्ट कोणता ते आपल्याला सांगितलं इथे. त्यामध्ये टाईप ऑफ द डायबिटीज 3 चुकीचं आहे कारण की दोनच असतात. एक डायबिटीज इन्सिपिडस आणि एक डायबिटीज डायबिटिक मेलिएटस. दोन प्रकारचे डायबिटीज असतात. सर्वायकल वर्टिब्रे इन अ ह्युमन मध्ये असणारा सर्वायकल वर्टिब्रेचा नंबर 8 आहे असे त्यांनी सांगितलंय. त्यानंतर जे फ्लोटिंग रिब्स इन ह्युमन इज द 4 आणि लास्टचा ऑप्शन आहे अमायनो ऍसिड फाउंड इन द ह्युमन आर द 16. चुकीचं आहे. अमायनो ऍसिड किती असतात आपल्यामध्ये 20 अमायनो ऍसिड असतात. सर्वायकल वर्टिब्रे सर सर किती असते सर थोरा थोरा सर थोरा 12 थोरॅसिक किती असतात 12 असतात आणि सर 7 सर म्हणजे सर्वायकल किती असतात तर 7 असतात. तर फ्लोटिंग रिब्स आपल्याला माहिती की 2 पेअर असतात म्हणजे 4 फ्लोटिंग रिब्स असतात जी की 11 and 12 पेअर असते. इन अ ह्युमन बॉडी विच वन ऑफ द फॉलोइंग इज द अनाटॉमिकल करेक्ट कोणचं आहे अनाटॉमीच्या नुसार. तर बघा कोएक्झल बोन असते 3 पेअर असते. त्यानंतर सलायव्हरी ग्लँड असते 1 पेअर असते. चुकीचं आहे. तर आपल्याला माहिती की 3 पेअर सलायव्हरी ग्लँड असतात. क्रॅनियल नर्व्स असते 10 पेअर असतात आणि फ्लोटिंग रिब्स असते 2 पेअर असतात. तर काय विचारलं आपल्याला अनाटॉमिकली करेक्ट कोणचं आहे तर आताच बघितलं की फ्लोटिंग रिब्स काय 2 पेअर असतात फ्लोटिंग रिब्स मध्ये. तर त्यानंतरचा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये बघा 24 नंबरचा क्वेश्चन acromion process is characteristically found in the pelvic girdle of the human mammal, pectoral girdle of the mammal, skull of the frog and the sperm of the mammal. तर ह्यामध्ये बघा की पेक्टोरल गर्डल जे असतं आपलं जिथे स्कॅपुला असतं त्यामध्ये काय असते acromion process जी की 2019 ला पण विचारले गेलेलं आहे की आणि मॅच द कॉलमिंगच्या फॉर्म मध्ये विचारले गेले तर रिपीट होतात क्वेश्चन. तर त्यानंतरचा 25 नंबरचा क्वेश्चन बघा व्हॉट विल बी हॅपन इफ द लिगामेंट आर टॉर्न. जर लिगामेंट फाटले तर काय होणार आहे तर त्यामध्ये बघा की बोन्स पहिला नंबरचा ऑप्शन बोन विल बी मूव फ्रीली ॲट द जॉईंट अँड नो पेन ऑकर. दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन ऑप्शन आहे बोन लेस मुव्हेबल अँड द जॉईंट ॲट द जॉईंट अँड द पेन होणार आहे आणि लेस मुवमेंट होणार आहे. बोन विल बी अनफिक्स्ड अँड बोन विल बी फिक्स्ड. तर यामध्ये बघायला गेलं तर करेक्ट ऑप्शन बघायला गेलं तर बोन विल बी लेस मुव्हेबल अँड जॉईंटला लेस मुव्हेबल होईल कारण की मुवमेंटसाठी लिगामेंट लागतात आणि बी जी बल्ब काय करत असते लिगामेंट त्यांना बोन टू बोन जोडत असते आणि त्यामध्ये काय होणार आहे घर्षण होणार आहे त्यामुळे काय होणार आहे पेन तर आपल्याला तिथं जाणवणार आहे जर लिगामेंट अब्सेंट असले तर. 26 नंबरचा क्वेश्चन जे आहे स्टर्नम इज कनेक्टेड बाय द टू रिब्स. स्टर्नम काय केलं जाते कनेक्टेड केलं रिब्सला काय मार्फत कनेक्ट केलं जाते बोनी मॅटर व्हाईट फायब्रस कार्टिलेज हायलिन कार्टिलेज आणि एरिओलर कार्टिलेज या की हायलिन कार्टिलेज जे असते त्यांनी काय केलं जाते स्टर्नमला आपल्या रिब्सला कनेक्ट केलं जाते. त्यानंतर 27 नंबरचा क्वेश्चन बोन रिलेटेड टू स्कलचा असणारा बोन कोणचा आहे तर 27 नंबरच्या क्वेश्चन मध्ये ऑप्शन दिलेले आहेत कॅरोकॉइड त्यानंतर एरिटेनॉइड तिसरा आहे पेट्रिनोगॉइड आणि चौथा आहे एटलास. ही 4 प्रकारचे ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. तर त्यामध्ये जी पेट्रिगॉइड ही 2000 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे म्हणजे सिलेबस चेंज झालेला आहे. पेट्रिगॉइड ही ध्यानात ठेवा. तर त्यानंतरचा 28 नंबरचा क्वेश्चन आहे टोटल नंबर ऑफ द बोन इन द इच लिंब ऑफ द ह्युमन मॅनच्या इच लिंब मध्ये असणाऱ्या बोनची संख्या किती आपल्याला विचारले. त्यामध्ये बघा 24 30 14 आणि 21 असे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर त्यामध्ये प्रत्येक लिंब मध्ये किती असते तर 30 बोन असतात पायाचे असो किंवा हाताचे असो. त्यानंतर 29 नंबरच्या नंबर ऑफ द फ्लोटिंग रिब्स इन ह्युमन बॉडी सारखे विचारले जाणारे क्वेश्चन आहे की फ्लोटिंग रिब्स किती असतात तर 2 पेअर असते आणि 4 त्यामध्ये काय असते ते बोन रिब्स असतात. त्यानंतरचा 30 नंबरचा क्वेश्चन आहे विच वन ऑफ द फॉलोइंग इज द कंपोनंट इन द पार्ट ऑफ द पेक्टोरल गर्डर. पेक्टोरल गर्डरचा कोणता पार्ट आहे आपल्याला विचारलंय तर त्यामध्ये स्टर्नम एसिप्टोबिलम त्यानंतर ग्लिनॉइड कॅव्हिटी आणि इलियम ही आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये बघा ग्लिनॉइड कॅव्हिटी जी की स्कॅपुला मध्ये ह्युमरस आणि स्कॅपुलाला जोडण्यासाठी मॅच द कॉलम मध्ये ह्याचे आपण क्वेश्चन केला. एसिटोबिलम जी असते ती असते
पेल्विक गर्डल मध्ये असते आणि स्टर्नम बोन आहे आणि इलियम इस्चिम पिविस काय असते तीन कोएक्झल बोन असतात. ही पण आपण चारही ऑप्शन आपण वरी डिटेल मध्ये स्टडी केलेले आहेत पीवायक्यू मध्ये. त्यानंतर 31 नंबरचा क्वेश्चन आहे सर्व्हायकल वर्टिब्रे इन द ह्यूमन्स. 7 सर्व्हायकल वर्टिब्रे असते तर थोरॅसिक 12 असते आपल्याला माहिती आहे. त्यानंतर सर्व्हायकल वर्टिब्रे ह्युमन मध्ये काय असते सेम इन व्हेल, more than in the rabbit, double than the that of the horse and less than that of the giraffe. तर हे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये बघा मॅमल, मॅन पण काय ह्युमन पण एक मॅमल आहे आणि सेम इन द वेल, वेल पण एक काय असते मॅमल आहे. यामुळे यांच्यामध्ये सर्व्हायकल वर्टिब्रे 7 सर्व्हायकल वर्टिब्रे सेम असणार आहेत. त्यानंतर 32 नंबरचा क्वेश्चन आहे लॉंग बोन फंक्शन इन द. लॉंग बोन कायचं फंक्शन ही करते आपल्याला माहिती. तर त्यामध्ये बघा सपोर्ट करताय का सपोर्ट इरिथ्रोसाइट फॉर्मेशन आणि ल्युकोटाइड सिंथेसिस करण्याचं काम सपोर्ट आणि इरिथ्रोसाइट सिंथेसिस इरिथ्रोसाइट फॉर्मेशन यामध्ये बघायला गेलं तर करेक्ट ऑप्शन बघायला गेलं तर सपोर्ट करताय इरिथ्रोसाइट आणि ल्युकोसाइट सिंथेसिस पण यामध्ये केलं जाते की लॉंग बॉन म्हणजे जसे की थाईचं बोन असते फिब्युला. त्यानंतर जे असते क्वेश्चन नंबर 33 इज द नंबर ऑफ द सर्वायकल वर्टिब्रे इन द कॅमेल. कॅमेल मध्ये असणारे सर्वायकल वर्टिब्रे किती असते तर त्यामध्ये बघा मोर दॅन द रॅबिट, लेस दॅन द रॅबिट, सेम ॲज द व्हेल अँड मोर दॅन द हॉर्स. वरील आपण आताच क्वेश्चन बघितलं क्वेश्चन नंबर 31 टाइप ही एक प्रकारचा मॅमल आहे आणि मॅमल मध्ये काय असणार आहे वर्टिब्रे काय असणार आहे सेम असणार आहे. त्यामुळे कॅमल मध्ये असणारे वर्टिब्रे ह्युमन मध्ये असणारे वर्टिब्रे सर्वायकल आणि वेल मध्ये असणारे वर्टिब्रे काय असणार आहे सेम असणार आहेत. त्यानंतर 34 नंबरचा क्वेश्चन आहे डेल्टॉइड रिच ऑकर्स इन. डेल्टॉइड रिच त्यामध्ये ऑकर दिसून येते आपल्याला. तर त्यामध्ये ऑप्शन दिले आहेत रेडियस, अल्ना, फेमर आणि ह्युमरस. तर ह्युमरस मध्ये आपल्याला काय केलं जाते डेल्टॉइड रिच काय केली जाते सापडली जाते. त्यानंतरचा जे क्वेश्चन आहे जॉईंट्स मधनं. आता जॉईंट्स मधनं आपल्याला जे क्वेश्चन विचारले गेले ते आपण बघणार. जॉईंट्सला खूप महत्वाचा पार्ट आहे कारण जॉईंट्स मधनं जास्त क्वेश्चन विचारले. मॅच द फॉलोइंग जॉईंट्स अँड द बोन्स इन्व्हॉल्व. आता ही काय 2019 मध्ये ओडिसा नीट पेपर मध्ये रिसेंटली खूप विचारलं झालेलं जॉईंट मध्ये. तर बघा ग्लायडिंग जॉईंट. आता ग्लायडिंग जॉईंट मध्ये काय आहे बिटवीन द कार्पल. ग्लायडिंग जॉईंट काय असते कार्पलच्या मध्ये आपल्याला दिसून येते. तर त्यामध्ये दुसरा काय आहे हिंज जॉईंट. हिंज जॉईंट आपल्याला कुठे दिसून येते हिंज जॉईंट आपल्याला येते दिसून बिटवीन द ह्युमरस आणि अल्ना ह्यामध्ये काय आपल्याला हिंज जॉईंट दिसून येते. तिसऱ्या नंबरचं पायवेट जॉईंट. पायवेट जॉईंट आपल्याला कुठे दिसून येते बिटवीन ऍक्सिस आणि अटलास मध्ये. आणि 4 नंबरचा ऑप्शन जे आहे सॅडल जॉईंट. सॅडल जॉईंट आपल्याला कुठे दिसून येते बिटवीन कार्पल अँड द मेटाकार्पल ऑफ द थंब. तर पहिल्याचं काय झालंय आपल्याला पहिल्याचं 3 नंबर म्हणजे बिटवीन कार्पल पहिल्याचं 3 नंबर असणारे एकच ऑप्शन आहे की ए. त्यानंतर पायवेट जॉईंट बिटवीन द एटलास अँड ऍक्सिस इज द टाइप ऑफ द पायवेट जॉईंट एटलास आणि ऍक्सिस. आताच बघा 2017 मध्ये विचारला क्वेश्चन 2019 मध्ये विचारला क्वेश्चन आणि ह्यामध्ये पायवेट जॉईंटचं उदाहरण दिलंय आपल्याला एटलास आणि ऍक्सिस. पायवेट जॉईंट इन द एटलास आणि ऍक्सिस इज द टाइप ऑफ द कायचा आहे कार्टिलेज जॉईंट, सिनोव्हेल जॉईंट, सॅडल जॉईंट आणि फायब्रस जॉईंट. तर आपल्याला माहिती की फायब्रस जॉईंट, ग्लायडिंग जॉईंट ही सगळे काय सॉरी सिनोव्हेल जॉईंट मधले पायवेट जॉईंट, सॅडल जॉईंट, ग्लायडिंग जॉईंट हे सगळे काय आहेत सिनोव्हेल जॉईंट आहेत. पायवेट जॉईंट हे काय आहे सिनोव्हेल जॉईंटचं एक महत्वाचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर जे 27 नंबरचा क्वेश्चन आहे विच वन ऑफ द फॉलोइंग जॉईंट विल अलाउ द नो मुवमेंट. तर नो मुवमेंट असणारा जॉईंट असा कोणता आहे ते आपल्याला विचारलंय. त्यामध्ये सिनोव्हेल जॉईंट, बॉल अँड सॉकेट, फायब्रस आणि कार्टिलेज. तर यामध्ये बघायला गेलं तर फायब्रस जॉईंट जी काय असते स्कल मध्ये फाउंड होते, सुचर्स असते त्यांच्यामध्ये. तर यामध्ये काय असते मुवमेंट अलाउ केले जातात नाही. सिनोव्हेल जॉईंट, बॉल अँड सॉकेट जॉईंट आणि कार्टिलेज जॉईंट जी की वर्टेब्रे मध्ये असते यामध्ये काय असते मुवमेंट असते. सगळ्यात जास्त मुवमेंट सिनोव्हेल जॉईंट मध्ये असते. त्यामध्ये 28 मध्ये काय दिलंय क्वेश्चन नंबर सिलेक्ट द करेक्ट मॅचिंग अँड टाइप ऑफ द जॉईंट अँड एक्झाम्पल ऑफ द ह्युमन स्केलेटन. म्हणजे सिलेक्ट करेक्ट मॅचिंग आपल्याला काय करायचं सिलेक्ट करायचं. कार्टिलेजेशन जॉईंट कुठे असते बिटवीन द फ्रंटलर अँड द परायटल. चुकीचं कारण की कार्टिलेजेस नसते फायब्रस असते. Fiber joint between the third and the fourth cervical vertebrae. चुकीचं आहे कारण की कार्टिलेजेस जॉईंट असते वर्टिब्रे मध्ये. त्यानंतर जे हिंज जॉईंट, हिंज जॉईंट काय मध्ये असते बिटवीन द ह्युमरस अँड पेक्टोरल गर्डर. त्यामध्ये काय असते हिंज जॉईंट असते. ही पण चुकीचं आहे कारण की ह्युमरस अँड पेक्टोरल गर्डर मध्ये काय असते ग्लेनॉइड कॅव्हिटी जी की बॉल अँड सॉकेट
जॉईंट तिथं असतात आपल्याला दिसून येते. आणि लास्ट जे आहे ग्लायडिंग जॉईंट, आपण आताच मॅच द कॉलम मध्ये बघितले की ग्लायडिंग जॉईंट ही एक सिनोव्हियल जॉईंटचं एक्झाम्पल आहे. आणि बिटवीन द कार्पेल हे आपल्याला फाउंड होताना दिसतंय. त्यामध्ये जास्त करून मॅच द कॉलमचे क्वेश्चन यायला लागले. तर 39 क्वेश्चन मध्ये कॅरेक्टरिस्टिक अँड एक्झाम्पल ऑफ द सिनोव्हियल जॉईंटचं कॅरेक्टरिस्टिक आणि एक्झाम्पल ओळखायचं आपल्याला. फ्लुइड फिल द सिनोव्हियल कॅव्हिटी इन द बोन आणि जॉईंट बिटवीन ऍटलिस्ट आणि ऍक्सिस हे असू शकते. कारण की ही काय आहे पायवेट जॉईंटचं एक्झाम्पल आहे. तर लिम्फ फील्ड विथ बिटवीन द बोर्ड ही नसते, कारण की सिलोइड फ्लुइड त्यामध्ये फील्ड केलं जाते. हे ऑप्शन कट होते. त्यानंतर जर फ्लुइड कार्टिलेज बिटवीन द टू बोन्स, कारण फ्लुइड कार्टिलेज नसते, सिनोव्हियल फ्लुइड असते. फ्लुइड बिटवीन द टू जॉइंट्स अँड प्रोव्हाइड द कुशन अँड द स्कल बोन मध्ये नसते, कारण की स्कल बोन मध्ये असणारे जॉईंट जास्त ते असते तर फायब्रस जॉइंट. त्यामुळे ऑप्शन नंबर ए फ्लुइड फील्ड विथ द सिनल कॅव्हिटी ऑफ द टू बोन्स अँड द जॉइंट बिटवीन द ऍटलास अँड ऍक्सिस हे आपल्याला काय करायचं उत्तर होईल. त्यानंतरचा क्वेश्चन जे आहे 40 नंबरचा क्वेश्चन, विच वन ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट डिस्क्रिप्शन ऑफ द सर्टन पार्ट ऑफ द नॉर्मल ह्युमन स्केलेटनचं काय करेक्ट एक्सप्लेनेशन काय द्यायला लागले. तर त्यामध्ये बघा, parietal bone and the temporal bone of the skull are joined by the fibrous joints. ही बरोबर असू शकते, कारण की ह्यामध्ये बघा ही स्कलचा पार्ट आहे तिथं काय असणार आहे फायब्रस जॉइंट असणार आहे. फर्स्ट वर्टिब्रा ऑफ द ऍक्सिस अँड आर्टिक्युलेट विथ द ऑसिपिटल कॉन्डाइन. फर्स्ट वर्टिब्रा ऑफ द occipital condyle बघू. 9th and 10th pair of the ribs are called as the floating. चुकीचे, कारण की 11th and 12th काय असते फ्लोटिंग रिब्स आपल्याला दिसून येतात. त्यानंतर ग्लिनॉइड कॅव्हिटी इज द डिप्रेशन टू विच द थाय बोन इज आर्टिक्युलेटेड. ही चुकीचं आहे. ग्लिनॉइड कॅव्हिटीला काय असते ह्युमरस आर्टिक्युलेट केलं जाते, आणि जी असते ती थाय बोन जिथे अटॅच केलं जाते त्याला काय म्हणते ना, त्याला म्हटलं जातं की पेल्विक गर्डरचं पार्ट येते. आणि त्यामध्ये ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट इज द परायटल बोन अँड द टेम्पोरल बोन आर द जॉईंट बाय द फायब्रस जॉईंट निघाल काय केलं कनेक्ट केलं जाते. त्यानंतर 41 नंबरचा क्वेश्चन आहे, एल्बो जॉईंट इज द एक्झाम्पल. एल्बो जॉईंट कायचं एक्झाम्पल आहे आपल्याला विचारलंय. तर एल्बो जॉईंट हिंज जॉईंट आहे, ग्लायडिंग जॉईंट आहे, बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे, पायवेट जॉईंट आहे. तर हिंज जॉईंट जे की वन डायरेक्शन अशा प्रकारचं असते, त्यामध्ये या प्रकारची मुवमेंट आपण दिसू येऊ शकते. त्यामध्ये एल्बो जॉईंटचा एक्झाम्पल काय आहे, एल्बो जॉईंट एल्बो जॉईंटचा एक्झाम्पल आहे. 42 नंबरचा क्वेश्चन, विच वन ऑफ द फॉलोइंग पेअर इज द करेक्टली मॅच. हिंज जॉईंट काय असते बिटवीन वर्टिब्रे, चुकीचं आहे, कारण की हिंज जॉईंट नसते, कार्टिलेजियस जॉईंट असते वर्टिब्रे मध्ये. ग्लायडिंग जॉईंट असते बिटवीन द झायगोफायसिस अँड द सक्सेसिव्ह वर्टिब्रे, यामध्ये झायगोफायसिस असते. त्यानंतर कार्टिलेज जिनेस जॉईंट अँड बिटवीन द स्कल यामध्ये चुकीचं आहे, कारण की स्कल मध्ये असणारे फायब्रस असते. फायब्रस जॉईंट बिटवीन द फॅलेंजेस चुकीचे, कारण की फायब्रस जॉईंट कुठं असते, फायब्रस जॉईंट असते आपल्या स्कल मध्ये. तर ही तीन ऑप्शन आपण एलिमिनेट केले, त्या दोन ए सी अँड डी एलिमिनेट केले. त्यामुळे ऑप्शन नंबर बी इज द ग्लायडिंग जॉईंट बिटवीन द झायगोफायसिस ऑफ द सक्सेसिव्ह वर्टिब्रे मध्ये ग्लायडिंग जॉईंट आपल्याला दिसून येतोय. तर त्यानंतरचा 43 नंबरचा क्वेश्चन आहे, व्हॉट आर द नेम ऑफ द जॉईंट बिटवीन द रिब्स अँड स्टर्नम. स्टर्नम आणि रिब्स मधल्या असलेल्या जॉईंटला आपण काय म्हणू शकतो. तर त्यामध्ये कार्टिलेजियस जॉईंट आपण आताच बघितले की जे असतात वर्टेब्रल कॉलम मध्ये आपल्याला दिसून येते. तर त्यानंतर रिब्स रिब्स मध्ये पण तीच दिसून येते. 44 नंबरचा क्वेश्चन, जॉईंट बिटवीन द ऍटलास अँड ऍक्सिस इज कॉल्ड ॲज द अँग्युलर जॉईंट, हिंज जॉईंट, पायवेट जॉईंट आणि सॅडल जॉईंट. तर हे महत्वाचं क्वेश्चन आहे जी की सारखं सारखं विचारलं गेलेलं आहे पॉइंट जॉईंट जी की सिनोव्हियल जॉईंट म्हणून ओळखलं जाते. त्यानंतरचा जे क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 45 इज द टाइप ऑफ द जॉईंट बिटवीन द ह्युमन स्कल बोन इज कॉल्ड ॲज द. ह्युमन स्कल मध्ये बोन जी जॉईंट आपल्याला फाउंड होते ती असते फायब्रस, आणि कार्टिलेज असते वर्टिब्रे मध्ये. हिंज जॉईंट जे असते आपल्याला ह्युमरस आणि टिबिया फिबुला ह्यांच्यामध्ये दिसून येऊ शकते. सिनोव्हियल जॉईंट ही आपल्याला काय असते पायवेट जॉईंट, ही सगळे जॉईंट त्याचे असतात. त्यानंतरचा जी कन्सेप्ट आहे त्यामध्ये आपण बघणार ह्यामध्ये बघा जॉईंट मध्ये आपल्याला जास्त करून मॅच द टाईप किंवा फॉलोइंग मॅच करायची क्वेश्चन जास्त करून यायला लागले. तर पण सिलोव्हियल जॉईंट वरून जास्त क्वेश्चन आपल्याला ह्या पार्ट मध्ये दिसून येत आहेत. त्यानंतर जो क्वेश्चन आहे पार्ट आहे की डिसऑर्डर ऑफ द मस्क्युलर सिस्टीम ऑफ द स्केलेटल सिस्टीम, विच वन ऑफ द फॉलोइंग मस्क्युलर डिसऑर्डर इज इनहेरिटेड. तर इनहेरिटेड होणारी म्हणजे एका जनरेशन दुसऱ्या जनरेशन येणारी
डिसऑर्डर कोणची ब्युटोलिझम, टिटेनी, मस्क्युलर डिस्ट्रॉफी आणि मायस्थेनिया ग्रेव्हिस. जी मस्क्युलर डिस्ट्रॉफी आपल्याला माहिती की याचं जेनेटिक्स मध्ये पण दिलेलं आहे की मस्क्युलर डिस्ट्रॉफी ही काय करे इनहेरिटेड केली जाते की ऑटोसोमल डोमिनेंट डिसऑर्डर आहे मस्क्युलर डिस्ट्रॉफी. आणि मायस्थेनिया ग्रेव्हिस जी आहे मायस्थेनिया ग्रेव्हिस ही काय आहे ऑटोइम्युन डिसऑर्डर जी की आपल्याला ह्यूमन हेल्थ आणि डिसीज किंवा एक्सक्रेटरी सिस्टम नाही याच पार्ट मध्ये दिलेलं आहे आपल्याला डिसऑर्डर ऑफ द मस्क्युलर सिस्टीम मध्ये. तर याचं करेक्ट उत्तर आहे मस्क्युलर डिस्ट्रॉफी. त्यानंतर जर क्वेश्चन आपल्याला बघायचं आहे osteoporosis and age-related disease of the skeletal system may occur due to osteoporosis कायमुळे होते ते आपल्याला विचारलंय. तर बघा 47 immune disorder affecting the neuromuscular junction leading to the fatigue, high concentration of the calcium and sodium, decrease in level of the estrogen, accumulation of the uric acid leading to inflammation of the joint. तर ही सर्व सर्व आपल्या एनसीईआरटी मध्ये डिक्रीज इन द लेवल ऑफ द इस्ट्रोजन मुळे आपल्याला काय होते ऑस्टिओपोरोसिस ज्यामुळे काय होते बोन डिमिनरलायझेशन होते आणि त्यामुळे फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस होते. आणि डी ऑप्शन मध्ये दिले अक्युमुलेशन ऑफ द युरिक ऍसिड ह्याला कारण इन्फ्लामेशन ऑफ द जॉइंट युरिक ऍसिड मध्ये होणारे इन्फ्लामेशन ऑफ द जॉइंट ला ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. तर त्यामध्ये 48 नंबरचा क्वेश्चन आहे द करेक्ट स्टेटमेंट विथ रिस्पेक्ट टू द लोकोमोशन इन ह्यूमन वर्टेब्रल कॉलम ॲज अ 10 thoracic vertebrae नाही 12 थोरा 12 थोरा. तर 12 थोरावर आपल्याला काय करायचं 12 thoracic vertebrae 12 असते. तर त्यानंतर जॉईंट बिटवीन द ऍडजस्टिंग वर्टिब्रे इज द फायब्रस चुकीचं आहे कारण की कार्टिलेजिनस आपण आता जॉईंट मध्ये बघून आलेलो आहोत. त्यानंतर डिक्रीज इन इस्ट्रोजन डिक्रीज इन लेवल ऑफ द प्रोजेस्टेरॉन कॉज द ऑस्टिओपोरोसिस चुकीचं आहे. आताच आपण बघितले की इस्ट्रोजन डिक्रीज होते. accumulation of the uric acid crystal in the joint is called as the inflammation cause करते ही बरोबर आहे कारण की त्यामध्ये गॉट हा डिसीज आपल्याला तिथं दिसून येतो युरिक ऍसिडचं डिपॉझिशन झाल्यामुळे. त्यानंतर सिलेक्ट द करेक्ट स्टेटमेंट विथ रिस्पेक्ट टू डिसऑर्डर ऑफ द मसल इन ह्यूमन. द फेलियर इन न्यूरोमस्क्युलर जंक्शन ट्रान्समिट इन द मायस्थेनिया ग्रेव्हिस कॅन प्रिव्हेंट अ नॉर्मल स्वेलिंग. त्यानंतर accumulation of the urea and creatinine in the joint cause the inflammation. Overdose of the vitamin D cause osteoporosis. ही चुकीचं आहे कारण की डी महत्वाचं असते osteoporosis साठी. And the last option is the rapid contraction in the skeletal muscle cause the muscular dystrophy is ही पण चुकीचं आहे कारण की टिटेनी आहे. तर यामध्ये failure of the neuromuscular junction transmits in the myasthenia gravis कारण की यामध्ये मसल अफेक्ट होतात and prevent the normal swelling. आता मसल मुवमेंट रेग्युलर झालं नाही म्हणून पेरिस्टासिस रेग्युलर होणार नाही त्यामुळे ही नॉर्मल स्वेलिंग होणार नाही. त्यामध्ये लास्टचा क्वेश्चन आपण बघणार आहे सिलेक्ट द करेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग टू द स्पेसिफिक डिसऑर्डर इन द मस्क्युलर ऑर द स्केलेटल सिस्टीम. त्याच्यामध्ये मस्क्युलर डिस्ट्रॉफी इज रिलेटेड शॉर्टनिंग ऑफ द मसल. तर मस्क्युलर डिस्ट्रॉफी मध्ये शॉर्टनिंग ऑफ द मसल होत नसते. त्यानंतर जी क्वेश्चन आहे ऑप्शन आहे ऑस्टिओपोरोसिस इज द डिक्रीज इन द बोन मास अँड द हायर चान्सेस ऑफ द फ्रॅक्चर इन द ऍडव्हान्सिंग एज जी की काय म्हणत असते डिक्रीज इन इस्ट्रोजन कॉन्सन्ट्रेशन ही एकदम करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर मायस्थेनिया ग्रेव्हिस द ऑटोइम्युन डिसऑर्डर ही बरोबर आहे विच इनेबल्स द स्लाइडिंग ऑफ द मायोसिन ही चुकीचं आहे. ही बरोबर आहे कारण की ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे ही आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस जी की ह्यूमन हेल्थ आणि डिसीज मध्ये आपल्याला दिलेलं आहे. आणि लास्टचा आहे gout is the inflammation of the joint due to extra deposition of the calcium. कॅल्शियमचं चुकीचं आहे. कॅल्शियम कमी झाल्यामुळे आपल्याला माहिती की टिटेनी होत असते रॅपिड स्पॅम इन द मसल. पण गॉट ही असते इन्फ्लेमेशन ऑफ जॉइंट ड्यू टू एक्स्ट्रा डिपॉझिशन ऑफ द कॅल्शियम नसून त्यामध्ये काय असते युरिक ऍसिडचं डिपॉझिशन होत असते. तर हे बघितलं आपण काय हे बघितलं आपण लोकमेशन आणि मुवमेंट आणि अशा प्रकारच्या पार्टला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.